पासून स्वागत करते. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज आहे म्हणजे धनतेरस. धनाची वर्षा व्हावी असं प्रत्येकाला वाटतं, पण अशी वर्षा होत नाही धनाची. त्यासाठी कष्ट मेहनत करावे लागतात. तर या खऱ्याखुऱ्या धनतेरसच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. सर्वांनी खूप मेहनत करा, काम करा आणि आयुष्यात खूप सक्सेस व्हा. लक्ष्मी आपोआप तुमच्याजवळ येईल. तर हीच नम्र विनंती. प्रशांत दादा नमस्कार. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे मित्रांनो. तर या चॅनलमध्ये माझ्या कोकणातले फेस्टिवल दाखवते मी. त्याचप्रमाणे छोटे छोटे त्याचप्रमाणे कोकणातले छोटे छोटे शॉर्ट्स टाकते मी. तसेच महाराष्ट्राबाहेरचेही राज्यातले टुरिस्ट प्लेस पण दाखवते. तर नक्की माझ्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. प्रशांत दादा काय म्हणताय? आज लय लवकर? हो दादा, आज मी छान रेसिपी घेऊन आली आहे सर्वांसाठी. ती मी बनवून दाखवणार आहे. प्रसाद के हॅलो सर्वांना. धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. पटापटा सर्वांनी लाईक करा. सर्वजण येऊ दे लाईव्हला, मग आपण लाईव्ह चालू करू रेसिपीसाठी. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोलली. ओके प्रशांत दादा काय करताय तुम्ही? काय करताय नक्की सांगा. तर पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा जॉईन व्हा. एक छान रेसिपी घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. हॅलो प्रांजल क्वीन. रानात पाणी धरतोय. ओके, शेतीला पाणी घालताय वय. तर प्रांजल क्वीन हॅलो. तुला धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशांत दादा तुम्हालाही. प्रसाद के तुम्हालाही. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर पटापटा मित्रांनो लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलतर्फे धनतेरसच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर प्रशांत प्रांजल कोण आहे? प्रांजल माझी मुलगी आहे. ती मला मेसेज करते माझ्या लाईव्हला. तर पटापट मित्रांनो जॉईन व्हा. अच्छा हां दादा. तर सर्वांना लाईव्हमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांना धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशांत दादा म्हणतात केवढी आहे? थर्डला आहे दादा, तिसरीला आहे. पण ती घरी जेव्हा असते तेव्हा दुसऱ्या मोबाईलवरती माझं पूर्ण लाईव्ह पाहते. मी कशी बोलते काय करते ते पाहते. प्रसाद की हॅलो नमस्कार. तर पटापट मित्रांनो लाईव्हला जॉईन व्हा. आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो रेसिपीला सुरुवात करायची का? आज छान अशी तिला पण घ्या लाईव्ह मध्ये. नाही ती नाही येणार दादा. तर आता आपण लाईव्हला रेसिपीला सुरुवात करूया मित्रांनो. तर आजची रेसिपी आहे मटर पनीर. माझ्या मुलीचा हट्ट होता की मम्मी मटर पनीरची रेसिपी बनव. तर आज म्हटलं तिलाही आवडतं, ती पण घरात आहे, सुट्ट्या पडल्यात मुलांना दिवाळीच्या. तर म्हटलं बनवूया आज. तर छान आपण बनवतोय. तर हे बघा इथं मी दाखवते तुम्हाला. इथं मी कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, अद्रक आणि लसूण घेतलंय, काजू घेतले आणि हे बघ पहा बदाम घेतले.
आणि थोडंसं सुकं खोबरं आणि टोमॅटो घेतला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा एवढं सगळं सामान घेतलं आहे मी. तर आता आपण चालू करूया. यार सॉरी, आवाज मी बंद केलेला वाटतं, माझ्या लक्षात नाही. तर नमस्कार प्रणित दादा. तर थँक्यू, तुम्ही लाईव्हला आलात त्याबद्दल. आणि धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा प्रणित दादा तुलाही. आणि शीतलताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हालाही धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीची सुरुवात झाली आहे कालपासून. तर तुझा आवाज येत नाही दादा, मी मगाशी म्यूट करून ठेवलेला, त्यामुळे मला कळलंच नाही. तर हे पहा, पनीर मला वाटतं खराब झालेलं, चांगलं भेटलं नाही मला. वाव, पनीर माय फेवरेट डिश. ओके. माझ्याही मुलीची फेवरेट डिश आहे पनीरची रेसिपी, मटर पनीर. तर मानसी नमस्कार, हाय. ह्याच्या सॉरी धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आहेस पनीर सारखी आणि आता पनीर म्हणजे काय? तर आता मी तर काढून घेते. तर हे मी पनीर ना बाजूला ठेवते.
ओके, मी पनीर सारखी गोड. पनीर गोड थोडंच असते आणि क्यूट आहे. हां, पनीर क्यूट नक्की असते. थँक्यू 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 जनाब, धन्यवाद. तर पटापटा डबल टॅप करून लाईक करा,